नमस्कार मंडळी, या भागात आपण रगडा पेटीस कसा करायचा ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारी सामग्री 3 उकडलेले बटाटे, कॉर्नफ्लोअर, हळद, तिखट, मीठ आणि गार्निशिंगसाठी कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे, शेव, कोथिंबीर आणि चिंचेची चटणी। चिंचेची चटणी करताना चिंच पाण्यात अर्धा एक तास भिजू द्यायची। नंतर चिंचेचा कोळ काढून त्यात गूळ घालून ते मिक्सचर गॅसवर 10 ते 12 मिनिटे शिजवून घ्यायचं। आपला रगडा म्हणजेच वाटाण्याची उसळ आणि दही। उकडलेला बटाटा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे। आता आपण पॅटीस कसे करायचे ते बघूया। त्यासाठी स्मॅश केलेला बटाटा 3 बटाटे आपण उकडून स्मॅश करून घेतले आहे। त्यात चवीनुसार मीठ, तिखट आणि बाइंडिंग पुरतं कॉर्नफ्लोअर। आता आपण हे मिक्सचर एकत्र करून घेऊया। गोळा आपल्याला असा भिजवून घ्यायचा आहे। याप्रमाणे आपण पॅटीससाठी लागणाऱ्या सगळ्या टिक्क्या बनवून घेणार आहोत। तेल चांगलं गरम झालं आहे। आता आपण हे टिक्के सोडू। इथे मी टिक्कीला डीप फ्राय करते, तुम्ही टिक्कीला शॅलो फ्राय करू शकता। या प्रकारे सगळ्या टिक्क्या आपल्याला गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे। याप्रमाणे सर्व टिक्क्या आपण तळून घेतलेले आहेत। आपला रगडा आणि पॅटीस दोन्ही रेडी आहेत। आता सर्व कसं करायचं ते आपण बघूया। त्यासाठी प्लेटमध्ये आपण पॅटीस घेणार आहोत। त्यावर रगडा घालायचा, त्यावर दही, हे दही आपण फेटून घेतलं आहे आणि त्याच्यात 2 चमचे साखर घातलेली आहे। आता त्यावर आपण चिरलेला कांदा घालणार आहोत। आता आपण कांद्यावर चिंचेची चटणी घालणार आहोत। आता चवीनुसार मीठ, तिखट आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि शेव। आपला रगडा पॅटीस तयार आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।